इबो तू आऊंगी आऊं सुपर तू कसो आहे फर्स्ट क्लास ये फोटो खर्चे रा वही लाइन यानी क्या सागी असा इल्ले दिसपट्टे करता जोडी जे पडे वही हां वही तुझे पडे तर कळटा ये काय लागत मुझे फोटो शूट करून घासलो साहेबा करिया गेलाम इल्ले स्टुडिओ बिझी असा एक 2-3 दिवसांनी करिया देतगी जाय करताय ने माझ एक प्रॉब्लेम पोट मुक इल्ले भीतर गेली जे तुम्ही मुझे पोट भीतर असा तुझे ते चूर बाहेर आले बरे दिसता ते गलता हूं तुझ्या खातीर ते काल गुता गोड्डे ये मुझे फेसबुक आणि इंस्टाग्राम वर एक मुझे प्रोफाइल फोटो चेंज करून खाल्लो गोड्डे आता इतले केलं नाही झाल्या रे जायचं केलाम करिया करीजे हां काय तुम्ही दोघी जण आज ओट्टू म्हणले काही गेलं रे इतल्या वेळ आणि वसून जाई ना साहेबा कल लेट झाले आणि काले 11:30 जाऊन आती पावता ना 12:30 येतात साहेबा धर्म गेला साहेब काही रे तुम्ही दोघी जण इतले अर्जंट वर सरलात ते की केलाम तू सांग रे ಕಾಲೆ ಗೊತ್ತೇ ಕೆಲ್ಲನ तो आमचं बनामाने ताने पार्टनरशिप राहणे इन्नो बार गेला संजू बार आज 12 वारा पहिले गेला राहणे 50% ऑफ काही नाही ते तुम्ही मुझे गीता सांगून रे पहिले आऊ सकाळी पुढे वसून फिरी कंड राहते की तैंत जाम जाता आला दिसेन तुम्ही काय आले रे तू पिऊनचे रवेले ने साहेबा ये सडला रे 50% ऑफ मिळताना एक चूर साच्या किती रे आम्ही तुका टेस्ट करूया म्हणून इल्ले कुशाल केले ओय आम्ही मला गोड्डी घर पळून घ्यायची केला तुका बेस्ट काय पाय वडले ते 3 कसांच्या मट्टिंग आनो माका कळले ये तुम्ही माका मांगा करता म्हणून ते सोडी हा नाही काही रे घर पळवता तुम्ही लोकेशन काही रे लोकेशन तो लेस्टू नागी अल्ल्यांच्या घरात तोंड मारून घेता ताज्या घरा कुशीचेत तुझ्या घर म्हटल्या ते कोडक्यान होटक्यानी केलाम ते हेरा गोल्ड हाऊस आपले तै काही जरा गोल्ड हाऊस ते बुताचे घर रे ते 5 वर्षांतर येदोळ मुसूर कोणी राहणार रे कोणी वसानंतर ते पुरा बंडल केलाम हे लोकांचे पुरा पितीसपणा भूतूत काय ना अरे आम्ही तोडले भूत होय त्यांचे केलाम ते काल होते आम्ही रिसर्च केलाय ते जागो सेल जाऊन खर्चे ते सिटी नी बरं ते बेस्ट नाही रे तोही त्या घरा गेले एक पिशे जातात आतल्यार तुका जीव बाटी येनात रे तुम्ही आता जाल्यार ओशार पण केल्या ए गुड्डे याच्या पहिले मुजो फोटो शूट करणं रे तू काय केलाम तुझे काढिया तू आमच्या सांगत भूत ना म्हणून प्रूव्ह करता होय आम्ही प्रूव्ह करता मुझे रिसर्च पेपर राहता का ना रे आव येणार रे त्या हेरा गोल्ड हाऊस मुंडा नंतर माका सगळं जीव कांपलो रे तू आईला रे तू एक सिग्नेचर दिता तू हे ना आवी दिता 2 सिग्नेचर दिता ये आमचे 2 सिग्नेचर हां ए दितात मरे गंडी दिता मोस करणार ने मोस करणे तू दितो हा दिता ते बनामाच्या 12 ते 50% ऑफ म्हणल्यावर माका वाफ करणार ने तुका ऑफ कर तुका ऑन दोर तू येता तुम्ही बुकाचा पाटण हा येता हाय हॅलो नमस्ते हाव लेस्टू द बेस्टू आणि वेस्ट तुम्ही मुजा आपण मान घेऊन आयल्या हाव तुमका मान बघ रवय आणि गंचे बाकी ना तिथं रवय तुम्ही पळून गायला घर अंगा असा देखून फॉलो मी तू काय रे पादरी पण काही मिळी सर्वला आहे की नाया ते मुजा पप्पा बरे रिअल इस्टेट
बिझनेस सुरू केला लहान म्हटलं इसका शिक्षक बेस्ट प्रतिभा बोलेल ने पुरो या सीधा यहाँ से भैया माका सांगाल की समाधी सांगणार माका काय समाधी सांगणार काय नाही ये तू सीधा अरे काय लाभ प्रकार नाही रे करत काय नाही या गेल्या त्या पोटी दोघ जण आले आलत ये टुरिस्ट तू ये तू पोटी बांधणार का सत्य सांग यो काले अनुभव पकडणं सर होई ये आऊ वांगार होता तुम्ही भीतर होता अरे तुम्हाला पेटो रे बाहेर राव या रे भीतर अरे पडले माका काय लगे बेन दिसता रे ना करे आव येणार रे बिते राव येणार रे काय आले एवढं तर पोय बेल आपले ये टाका रे या तू अरे रे जुदळ अयो देवा बाकी कोणताले आणि घरात पाठी कशी मम्मी तुमचे काय झाले रे अंगा पुताचा रे अरे बस टाइम होते रे अंगा पुताचा रे सत्य सांग पुताचा रे अरे तू सोऱ्या खातीर बेस्ट सांगून असे सत्य सांगा प्रॉमिस ना का पुताचा रे तू तीन काय सांगतो तुम काय पहिल्यांदा सांगले नाही रे या घर नाक या घर याचे नाका म्हणून पास नातले त्यांचे पुराणे केले तू का या कारण भूत असून काय गेला आपण अडले ये ते चेक करून घ्या पुताचा की नागे म्हणून सोरे तू अच्छा दोस्ती आणि पाटल्यान दिल्यावर मग तुझे चक्कर तर मोर दे यार रे जोर मु तोंगाला रे काय याचे रे ये केला भूत पुरा काक्षा नसतात काही तू असा ना कधी ए रॅम हे खाले पितीसपणान पडतात हे दुगी जण आमका मांगा करणार त्याने भूत काय ना इतलं बरं सुपीत असं गैर पडून को नाही ये राष्ट्रीय जल्ल्यावर दिसत बाई. ये बेस्ट आहे खेळायला यार अरे तू सोऱ्या खातीर मग खेळत आहे आम्ही घर पड्या माका भूत होता ना भूत बेस्ट ना आहे बेस्ट आहे काय रे पीस आहे साहेब तुम्ही आम्ही ओढवतो पडता काय ना गड्डी ये ब्राउन मारे दार उठते काय ना ब्रेन आवाज कर नाकात रामा डायना रे डायना अरे साहेब म्हणे मग सोड सिरकल अशा जर मग अक्का दन घे नकत खाली कर मग इपडी घर सोड प्लीज ए काले मुझ्या धर्मान डालने पुरा तुझ्या धर्मान तुवे ने म्हणले निवडा म्हणून अंगाईला प्रांत पुरा एकच साहेबिनी म्हणजे पोते एक बाहेर तातू याचा गम्मा सोडू तुम्ही आईली वेलगडी बरी असा तुमका भायर वचोंक आसा तर तुमका एक काम करूंक आसा डान्स करीचे की घुमटा पडायची की बिकिल बुकीचे की बॅट बॉडीचे की ना तुम्ही हे पिक्चर पळयचे आलशी रेडे 3 वर्सां उपरांत कोंकणी पिंतूर थिएटराक येता म्हाका पिंतूरपणांचे बारे पिशे आशिल्ले तुम्ही हे पिंतूर पळयशात जाल्यार मात्र तुमकां हांगा थावन वचूंक सोडटा ये फिल्म के ये फिल्म खंडित जाता उई ये हम बोले थे गॅरंटी बोले था पिक्चर पडायची ती ये मकई बोली थी या बोले था ये सारून ना ए
पळयतात काल बुक करा रे विगे हाँ करे मुझे मोबाइल दे पता देता सारा आओ करते हैं वेलना नेट ना सही ये वाईफाई आ गई पासवर्ड ना सही सही आता पक्का कर रहे राव साहिबा. भाई रे साहिबा पाकेल पडे ऍडव्हान्स बुक केले तर वसा ये फिल्मी पुत्रे यार वो दूसरी यार ओप्पा I want slow हाय सगळा नमस्कार और रैन मैग्नेटो हम केल्विन सल्डाना गॉडविन स्पार्कल हेरा पिंटो आओ लेस्टन लेस्टू ये आज आम्ही रनिंग शील्ड आणि आळशी रेड्डेचे कोलॅब केला तुम्ही तुमचा व्हिडिओ लाईक झाला चिंता आणि आळशी रेड्डे विषयात आणि सांगितले की तुम्ही सांगता ती म्हणून दे रे तू काय म्हणते तू काय तर साईड बसले तो रेडावरी मध्ये तुला येतात तुम्ही सांगा आळशी रेड्डे सांगा ओके सप्टेंबरच्या 9 तारखेर येऊनच्या रसा आळशी रेडे तुमच्या लगेच्या थिएटरांनी तुम्हाला रेडावरी आळशी रेडो तू सांग रेडे कंप्लीट कर सप्टेंबरच्या 9 तारखे थिएटर्सांनी आळशी रेड्डे येवंचार आसा एक आली आम्ही प्रोमो खातीर वो ऍक्ट केले बट आजच्या की वस्तू हसोंक आनी वस्तू बियोंक की आसा आळशी रेड्यांत सो इल्ली विभिन्नता आसा कालिंग युनिकनेस आसा सो तुमी दयेकन सुखान आसतना आळशी रेड्डे पळया आनी आमकां समेस्तांक तुमी सहकार दिया ऍक्टान दिले हिंट दिले बरे तू फिल्मान भूत ते मूवी पळोवन सांगता सस्पेन्स रिव्हील करचे नका कट कर